स्टँडर्ड 7th सब्जेक्ट मॅथमॅटिक्स इयत्ता 7वी विषय गणित तासिकेमध्ये तुमचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जे प्रकरण सुरू केलेलं आहे ऑपरेशन्स ऑन रॅशनल नंबर्स, परिमेय संख्यांवरील क्रिया, कशा पद्धतीने त्यांच्या बेरजा, कशा पद्धतीने त्यांच्या वजाबाकी करायच्या. पण एक अगोदर हे माहिती असलं पाहिजे की परिमेय संख्या म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या कोणत्या संख्या नसून फ्रॅक्शन्स, अपूर्णांक, अंश आणि छेद असणाऱ्या धन आणि ऋण संख्या म्हणजे थोडक्यात परिमेय संख्या. तुम्हाला नॅचरल नंबर्स माहिती आहेत, 1 2 3 4 5 6 इन्फिनिटी, एकने सुरू होणाऱ्या संख्या, एकने वाढणाऱ्या संख्या नॅचरल नंबर्स. होल नंबर्स माहिती, फक्त शून्यापासून सुरुवात, 0 1 2 3 4 5 अनंतापर्यंत होल नंबर्स. तुम्हाला इंटिजर्स माहिती आहेत, 0 1 2 3 4 5 6 अनंत आणि -1 -2 -3 -4 इन्फानाइट. तर यांना म्हणायचं इंटिजर्स, पूर्णांक. आणि आता जेव्हा इंटिजरचाच वापर करून आपण पॉझिटिव्ह निगेटिव्ह संख्या अंश छेद रूपात लिहितो त्यांना म्हणायचं रॅशनल नंबर्स. त्यांच्यावरील क्रिया, मग क्रिया कोणती? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. सो एक रॅशनल नंबर मी लिहितो 2/7. व्हॉट इज द न्यूमरेटर ऑफ दिस नंबर? 2. व्हॉट इज द डिनॉमिनेटर ऑफ दिस नंबर? 7. आता दुसरा त्यामध्ये मिळवायचा जो रॅशनल नंबर आहे, फ्रॅक्शन आहे, 5/21. 5/21 आणि 2/7 यांची बेरीज करा. तू म्हणतो काय अवघड, करू बेरीज. पण बेरीज करताना नियम काय? छेद समान असला पाहिजे. छेद समान आणण्यासाठी येथे 21 आहे. प्रथम हे पडताळून पाहायचं की तिकडं जी संख्या मोठी आहे ती इकडं गुणाकाराने मिळवता येईल का, 7च्या ती पाड्यात आहे का. 7चा पाडा म्हणा, 7 1 7, 7 2 14, 7 3 21. 21 7च्या पाड्यात तिसऱ्याच स्थानावर आहे. म्हणून येथे आपण 7ला 3 ने गुणलं तर 21 येतात. आपल्याला पाया समान करायचा आहे, लहानात लहान संख्या लसावी काढायचा आहे, लिस्ट कॉमन मल्टिपल वापरायचा आहे. तिकडं कुणाचीही गुणायची गरज नाही, 21 पाया ऑलरेडी आहे. इकडं 3 आणि 7ला गुणलं म्हणून त्या 2ला लागेल, म्हणून त्या 2ला सुद्धा 3ने गुणावंच लागेल. 3 गुणिले 3 दुने 6, 3 21 अधिक 5/21. पाया कसा झाला? समान. म्हणून तो किती वेळेस लिहायचा? एकदाच. म्हणून पाया एकदाच लिहिला. 6 अधिक 5, 6 5 11/21. ऍडिशन ऑफ द रॅशनल नंबर इज 11/21. झाली त्यांची बेरीज. काय अवघड? तुमच्या अभ्यास मधलं गणित घेतोय. प्रॅक्टिस सेट 22, क्वेश्चन नंबर 1 आणि सब क्वेश्चन नंबर 1. 22 उदाहरण संग्रहातल्या पहिल्या प्रश्नातलं पहिलं गणित पहा. 5/36 अधिक 6/42. 5/36 अधिक 6/42. 5/36 प्लस 6/42. आता काय करायचं मला? पाया समान करावं लागेल भाऊ. पण पाया समान करायचं म्हणल्यावर 42 36च्या पाड्यात नाही तर 36 42च्या पाड्यात नाही. आता काय करायचं? अरे मग आता असं करायचं की 42 आणि 36च्या पाड्यात जी पहिली संख्या सारखी येईल तो झाला लसावी. मग आता 36चा पाडा 42चा पाडा ह्यांच्यामध्ये एखादा नंबर सारखा असणार. मग आता पाहूया आपण. 5 गुणिले आणि 36 गुणिले. तर आता 36 7 7 सकून 36 7 7 सकून 42 2 हाताने 4 7 3 21 22 21 25. 36 7 252. 7 ने गुणले अधिक आता 6ला आणि 42ला. आता 42च्या पाड्यात 252 आहेत का? आता 42चा पाडा गुणिले 4 ने गुणलं तर 4 दुने 8, आपल्याला 2 पाहिजे. 252चे 2 पाहिजे. 5 ने गुणलं 5 दुने 10 नाही. 6 ने गुणलं 6 दुने 12. हा 6 दुने 12 2 हात चाल 1 6 24 आणि 25 आहे. 42च्या पाड्यात सुद्धा 252 आहेत, परंतु 42 सख 252 आणि 36 सत 252. सख आणि सत पाड्यात, सख आणि सत. मग येथे
42 सग म्हणून वर 6 निघून खाली 6 निघून 7×5 = 35/252 अधिक 6×36/252 झाला की पाया समान. मग लिहा की एकदाच करा वरची बेरीज. पाया समान केला 252 एकदाच लिहिला. अंशाची बेरीज आली 35 अधिक 36. 35 दुने 70 आणि 71/252. उत्तर बरोबर आलंय का? 71/252 एकदम बरोबर उत्तर आलं. अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 22 मधील पहिला प्रश्न तुम्ही सोडवू शकता. पहिल्या प्रश्नाची बेरजाची उत्तरं तुम्ही काढू शकता. आजची तारीख टाका, वहीमध्ये आजचा वर्गपाठ पूर्ण करा. थँक्यू स्टुडंट.